नमस्कार. तर बघा मित्रांनो, जे एम-पी-एस-सी कंबाईन आहे, त्याच्यामध्ये जे ग्रुप सीची एक्झाम होत असते आणि जे कर सहाय्यक आहेत, टॅक्स असिस्टंट, तर ह्या ज्या पदासाठी जे टायपिंग टेस्ट होत असते, तर ते एम-पी-एस-सीने रद्द केली आहे मित्रांनो. आताची नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि जी बैठक झाली होती 24 एप्रिल 2026ला, त्या बैठकीतून हा निर्णय काढण्यात आलेला आहे आणि जे एम-पी-एस-सी ग्रुप सी आणि जे कर सहाय्यक पद आहे, याच्यासाठी जे टायपिंग टेस्ट होत असते, तर ती आता रद्द करण्यात आलेली आहे आणि जे आता नुकतीच 2025 ची जे ग्रुप सी ची आहे, त्याच्यासाठी पण टायपिंग टेस्ट लागणार नाही आहे. आणि जे आगामी काळामध्ये भरती होणार आहे, जे 2026 ची आहे, तर त्याच्यासाठी पण जे आता टायपिंग टेस्ट होणार नाही आहे, ते रद्द करण्यात आलेली आहे. आणि ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, ते आता आपल्याला अपलोड करावे लागणार आहे जेव्हा आपण फॉर्म फिलअप करतो. जसा की मेन्सचा असो की एक सिंगल पेपर झाला, तर सिंगल पेपरच्या वेळेस जेव्हा आपण फॉर्म फिलअप करतो तेव्हा, किंवा जे 2 पेपर होत असते, प्री आणि मेन्स, तर फॉर्म फिलअप करताना अशा वेळेस आपल्याला टायपिंग सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे आणि ज्यांचे टायपिंग सर्टिफिकेट आहेत त्यांनाच या संधीचा फायदा घेता येणार आहे मित्रांनो. तर हे अशी नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि अशाच नवीन अपडेटसाठी माहितीसाठी आपल्या चॅनल सोबत कनेक्टमध्ये राहायचं आहे. धन्यवाद.